महाविकास आघाडीकडून राजू शेट्टी यांनी मशाल हातात न घेतल्यानंतर आज अखेरीस मशालचे अधिकृत उमेदवार सत्यजित पाटील यांना जाहीर करण्यात आल्याने चौरंगी सरळ लढत होणार हे मात्र निश्चित. राजू शेट्टी यांचे तळ्यात मळ्यात झाल्याने महाविकास आघाडी अंतर्गत शिवसेना ठाकरे गटाकडून माजी आमदार सत्यजित पाटील यांची उमेदवारी घोषित झाली आहे. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनीच पाटील यांच्या उमेदवारीची घोषणा केली. हातकणंगले लोकसभा मतदारसंघात महायुतीकडून शिवसेना शिंदे गटाचे विद्यमान खासदार धैर्यशील माने, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी, महाविकास आघाडीकडून सत्यजित पाटील आणि वंचित बहुजन आघाडीकडून DC पाटील अशी चार प्रमुख उमेदवार रिंगणात असणार आहेत. या मतदारसंघात वंचितची मतेही लक्षणीय आहेत. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी पहिल्यापासूनच 1 लाख चलोरेचा नारा दिला होता. तर महाविकास आघाडीकडून त्यांनी चिन्हावर निवडणूक लढवावी असा आग्रह केला होता. विशेषतः शिवसेना ठाकरे गटाच्या चिन्हावर शेट्टी यांनी निवडणूक लढवावी यासाठी प्रयत्न सुरू होते. मात्र शेट्टी यांनी महाविकास आघाडीत सामील न होता स्वाभिमानी स्वतंत्रपणे निवडणूक लढवेल हा आपला पवित्रा कायम ठेवला. यामुळे या मतदारसंघात महाविकास आघाडी व शेट्टी यांच्यामध्ये एकमत होऊ शकलं नाही. बुधवारी शिवसेना ठाकरे गटातर्फे सत्यजित पाटील यांची उमेदवारी जाहीर झाली आहे. पाटील हे माजी आमदार आहेत. पन्हाळा शाववाडी मतदारसंघातून त्यांनी आमदार म्हणून प्रतिनिधित्व केलं. हातकणंगले मतदारसंघामध्ये महायुती आणि महाविकास आघाडी या दोन्हीमध्ये यंदा उमेदवारीवरून बरीच खलबते झाली. महायुतीकडून उमेदवार बदलणार अशा चर्चाही झाल्या. मात्र शिवसेना शिंदे गटाला या मतदारसंघातील उमेदवारी कायम ठेवण्यात यश मिळाले. धैर्यशील माने हे दुसऱ्यांदा निवडणूक लढवित आहेत. वंचित बहुजन आघाडीने जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष DC पाटील यांना उमेदवारी दिली आहे. गेल्या लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघात वंचित बहुजन आघाडीचे उमेदवारांनी 1,30,000 अधिक मते मिळवली होती. लहुजी परिवर्तन आघाडीचे अधिकृत उमेदवार लक्ष्मण तात्या तांदळे हे असून मतदारसंघात त्यांचा प्रचार सुरू केला आहे. यामुळे तांदळे बहुतोशी मतदान घेणार. याचा फायदा कुणाला आणि तोटा कुणाला होणार हेही पाहावे लागेल हे मात्र निश्चित.